स्वागत करते। तर आज मी तुमच्यासोबत बाप्पाच्या मोदकची रेसिपी शेअर करणार आहे। आपण 2 सफरचंदापासून 2 प्रकारचे मोदक बनवून बघणार आहोत। रेसिपी पूर्ण बघायची आहे। व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायचं आहे। ॲपलचे मोदक बनवण्यासाठी मी इथे 2 ॲपल घेतलेले आहेत। हे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत। यांना आपल्याला शिलून घ्यायचं आहे। इथे आपण हे दोन्ही ॲपल शिलून घेतलेले आहेत। हे पटकन किसून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे काळे पडणार नाहीत। ॲपल किसून घेतलेले आहेत। आता हे पटकन कढईत टाकायचे आहेत आपल्याला। इथे गॅस पेटवून घ्यायचा आहे पटकन आणि इथे कढई ठेवलेली आहे। यात 1 चमचा तूप घालूया आपण। आणि हे ॲपल आपल्याला लगेच टाकून द्यायचं आहे त्यामध्ये। बघा तरी सुद्धा काळं पडून गेलं ते थोडं। आता एक खमंग वास येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे। यातला पूर्ण ज्यूस आटवून घ्यायचा आहे आपल्याला। सुरुवातीला गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि गरजेनुसार कमी जास्त करून घ्यायचा आहे। याच्यातून थोडा भाजण्याचा वास येईपर्यंत याला भाजायचा आहे छान। भाजलं गेलं की छान वास येतो याचा पण। मी गॅस थोडा सिम हाय केलेला आहे। गरजेनुसार कमी जास्त करून घ्यायचा आहे गॅस आपण। यातलं पाणी हे बऱ्यापैकी आटून गेलेलं आहे। आता यातलं पाणी सर्व आटून गेलेलं आहे। आता आपण यामध्ये 1 वाटी साखर घालूया। तुम्ही गोडाचं प्रमाण हे तुमच्या पद्धतीने कमी जास्त करून घ्यायचं आहे। तुमच्याकडे गोड कमी चालत असेल तर पाऊण वाटी साखर घालायची आहे। मी साखर यामुळे जास्त टाकली, आपल्याला यात अजून बाकीचे पदार्थ घालायचे आहेत। ही साखर बरोबर होऊन जाईल आपली। गॅस कमी करते आहे पुन्हा। ही साखर वितळू द्यायची आहे पूर्ण। इथे आपली साखर ही पूर्ण वितळून गेलेली आहे। यात आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आहे। आता याच्यामध्ये आपल्याला 3 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे। जाडं भरडं कूट बनवायचं, जास्त बारीक नाही करायचं। त्यानंतर 3 टेबलस्पून भाजलेल्या तिळाचं कूट घालायचं आहे।
तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजून घ्यायची आहे कमी गॅसवर आणि मिक्सरला जाडी भरडी वाटून घ्यायची आहे. आणि अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेली आहे. ती रेसिपी जरूर बघायची आहे. आणि तुम्हाला बनवायचं नसेल तर खोबऱ्याची वाटी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याची काळी पाट काढून खोबरं किसून घातलं तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे गोळा होईपर्यंत. याचा छान गोळा बनवायचा आहे. मोदक हे आपले अतिशय पौष्टिक होणार आहेत. मी गॅस हा अगदी कमी ठेवलेला आहे आणि गॅस हा कमी ठेवायचा आहे, नाहीतर मिश्रण खाली लागण्याची शक्यता होते. गॅस थोडा जरी मोठा केला तरी मिश्रण खाली लागू शकतं आपलं, त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आहे. मोदक अजून छान होण्यासाठी मी यामध्ये पंपकिनच्या बिया टाकते आहे. थोड्या आपण वरून लावूया आणि थोडे काजूचे तुकडे घालते आहे. तुमच्याकडे टरबूजच्या बिया असतील त्या वापरल्या तरी चालेल किंवा नाही वापरल्या तरी पण चालेल. बघा आता हे मिश्रण कढईला लागायचं बंद झालेलं आहे. गोळा तयार झाला आहे आपला छान. आपण अजून 2 ते 3 मिनटं याला शिजू देणार आहोत. त्यानंतर ताटात हे मिश्रण काढून घ्यायचं आहे गार व्हायला. हे मिश्रण जर शिजलं तर खालून अगदी थोडंसं पांढरं पांढरं बाहेर येतं गोळ्याच्या मधून, तेव्हा समजून घ्यायचं हे मिश्रण आपलं कोरडं झालेलं आहे. हे बघा छान गोळा व्हायला लागलेला आहे त्याचा. आता शेंगदाण्याच्या कूटऐवजी किंवा तिळाच्या कूटऐवजी तुम्ही काजू किंवा बदामची पावडर पण यामध्ये यूज करू शकता. याच प्रमाणात ते टाकायचं आहे याच्यामध्ये. इथे हा गोळा आपला तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आहे आता आणि हे मिश्रण आपण ताटात काढून घेऊया. मी चमच्याला थोडं तूप लावते आहे आणि याला थोडंसं पसरवून घेते, म्हणजे ते पटकन गार होईल. याला अगदी व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे. अगदी थंडगार होऊ द्यायचं आहे आणि मग मोदक बनवायला घ्यायचे आहेत, नाहीतर ते हाताला चिकटतं. मोदक बनवण्याच्या आधी हे मिश्रण व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे, अगदी मऊ, आणि मग मोदक बनवायचे आहेत. मिश्रण गार होऊ द्यायचं आहे. गार झाल्यानंतर आपण याला बघूया. इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे. आतमध्ये थोडं तूप लावून घ्यायचं आहे सुरुवातीला, नंतर नाही लावलं तरी चालेल. हातालाही थोडं तूप लावायचं आहे, म्हणजे गोळा हाताला चिकटणार नाही. यामध्ये थोडे काजूचे तुकडे टाकायचे आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रुट्स असतील ते यूज करा. आणि थोड्या आपण बिया पण टाकू 2-2. हे मिश्रण दोन्ही बाजूला भरून घ्यायचं आहे. आणि मोदक पॅक करायचा आहे आपल्याला. या पद्धतीने ॲपलचे मोदक बनवायचे आहेत. सर्व मोदक आपण असे बनवून घेऊया.
ह्या पद्धतीनेच मोदक बनवायचे आहेत बाप्पाचे छान ॲपलचे मोदक. मोदक अतिशय पौष्टिक झालेले आहेत. हे एवढं मिश्रण उरलेलं आहे, यापासून आपण खव्याचे मोदक बनवूया. इथे माझ्याकडे हा घरी बनवलेला खवा आहे. याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी वरती आय बटनला टाकून देते. तसाच खवा बनवायचा आहे किंवा तुमच्याकडे जर रेडीमेड खवा असेल तर तो वापरला तरी चालेल. खवा जर कडक असेल तर त्याला थोडं किसणीने किसून घ्यायचं आणि गरम करून घ्यायचं आहे कढईमध्ये टाकून. आणि असा नरम खवा असेल तर गरम करण्याची त्याला गरज नाही आहे तुम्हाला. इथे मी थोडा हाताला तूप लावलेला आहे. आपण याला छान स्मॅश करून घेऊया, म्हणजे तो हाताला चिकटायचा नाही आपल्या. आणि खव्यामध्ये थोडी पिठी साखर टाकायची आहे. यात आधी वेलची पावडर टाकूया थोडी आणि 2 टीस्पून पिठी साखर घालायची आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर जास्त टाकायचे आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या पद्धतीने कमी जास्त करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण छान. अगदी नरम खवा आहे हा, त्यामुळे मी गरम नाही केलेला त्याला. मी डायरेक्ट त्याला यूज करते आहे. पुन्हा सांगते, खवा कडक असेल तर किसणीने किसून घ्यायचा आहे आणि मग गरम करायचा आहे गॅसवर, किंवा हाताने असा क्रम्बल करून घ्यायचा आणि मग गॅसवर गरम करायचा आहे. आणि हे आपलं ॲपलचं मिश्रण आहे. मग अगदी छान कोरडं झालेलं आहे ते पण. आता आपण मोदक बनवून घेऊया. आपण इथे मोदक बनवून घेऊया. या साच्याला मी इथे तूप लावलेलं आहे थोडं. तर यामध्ये खवा भरून घ्यायचा आहे असा. झाकण बंद करून घ्यायचं आधी. आणि यामध्ये आपलं हे ॲपलचं मिश्रण टाकायचं आहे. या पद्धतीने ॲपल आणि खव्याचे मोदक आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आपण 2 ॲपलच्या मिश्रणात 2 प्रकारचे मोदक बनवलेले आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी जरूर ट्राय करा. हे मोदक खायला अतिशय टेस्टी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे ॲपल आपण वापरलेलं आहे त्यात, त्यामुळे ते खूप पौष्टिक आहेत. रेसिपी जरूर ट्राय करा. नवीन रेसिपी आहे. आपण इतर वेळेस बाकीचे मोदक बनवतच असतो, पण काहीतरी नवीन डिश तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहे. मी तुम्हाला इथे 3 मोदक बनवून दाखवले आहेत. आपण बाकीचे सर्व मोदक असंच बनवून घेऊया. या पद्धतीने आपल्याला ॲपलचे आणि ॲपल खव्याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. रेसिपी जरूर ट्राय करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.